तर मंडळी तुमका जर वाटत असत आमका मालवणी बोला घेणार नाही तर तुझा काय झालं असतं हा पप्पा तुमचा. सो मंडळी जसं की प्रत्येकाचं काय ना काहीतरी बिझनेस असतात तसं आमचं सुद्धा घराकडे छोटंसं बिझनेस असा आणि त्याचे ओनर असत पप्पा. काय मंडळी वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी वाजलेले आहेत करेक्ट 12 वाजलेले आहेत आणि त्याच्यामुळे गुड आफ्टरनून बोललोय. सो मंडळी मी सकाळी भाड्याला जाऊन घरी आलेलो आहे आणि आता परत एकदा निघतोय. तर आज बुधवार आहे, बाजाराचा दिवस आहे. सो लेट्स गो, जाऊया परत कुडात. आणि सकाळी जरा घाई झाली कारण CNG संपायला आलेला, तर 50 किलोच राहिलेला आणि तो जाईपर्यंत तो पण संपला. मग ओरोसला मला जावं लागले, त्याच्यामुळे मी घाईगडबडीत गेलो आणि किती किलो आलेलं ते काय टाकलं नव्हतं तिकडे ओरोसला. शक्यतो नाही टाकत, ते गाडी आली म्हणून सांगतात आणि म्हणजे शिल्लक किती राहिलं ते टाकत नाही, तर गाडी किती आली ते सांगतात. सो गेलो RTOच्या पंपकडे, CNG भेटलेला आहे आणि आता घरी आलो आहे भाडा घेऊन. सो आता रिटर्न परत चाललो आहे. आणि घरात कोण कोण आहे मंडळी? घरात आहे आई, एंट्री लगेच जाईल पुढे जातो क्षणी. घरात आई आणि बाबू, बाकी दिव्या गेला कॉलेजात. आई वाट बघता, आई कोटा नाश्ता घेऊन येतो घरात येताना. माझ्या काय ध्यानात नाही, फोन केलं असतं आणलं तरी असते. नाही मी आता लक्ष दिलं काय म्हटलं फोन करू बघ, मला म्हटलं जाऊन दे भाडा असताना काही नाही. सो मंडळी आता बाबूला पाठवणार दुकानावर आणि भाडं असल्यामुळे काय थांबाक पण मिळणार आहे पटकन. खरं तर माझी आजी तिकडे होती तर आजीला पण आणायला नाही भेटलं. आजी होती येते म्हणून, पण ते गाडी भाडे केलेली होती म्हणजे दुसऱ्याने ठरवलेली होती आणि त्यांचे पाहुणे भेटले त्यांना वाटत, तर त्यांना घेतलं. नाहीतर मी आजीला घेणार होतो त्यांना सांगून. आता आजी वाईट वाटतं, आजी फोन लावून जरा सांगतोय, नाही तर म्हणत परत घेऊ नाही म्हणत. सो मंडळी लेट्स गो, जाते. मंडळी फायनली कुडामध्ये पोहोचलोय आणि आजच्या बाजाराचा माहोल असा आहे जसं की तुम्ही बघताय. सो आजचा बुधवारचा बाजार तुम्हाला फिरवतोय, तर बाजाराचं वातावरण असं आहे. एक गोष्ट चांगली, आपलं स्टँड तिकडे आहे, बाजार तरी बघायला मिळतो. आणि कोण कुडाशी कनेक्टेड असाल तर नक्की कमेंट करा. कोण कोण कुडाच्या बाजारला मिस करते बघूया. सकाळ सकाळी गर्दी होती भरपूर. मागाशी मी आलो तेव्हा खतरनाक गर्दी होती. इकडे पण ट्रॅफिक चाललेला होता. A few moments later. सो मंडळी फायनली तुम्हाला भेटतोय मी घरी. तर मंडळी दुपारनंतर ब्लॉग बनलेला नाही तर कुठे गेलेलोच नाही आणि जसा की कुठे गेलो नाही तर ब्लॉग काय बनवणार. आणि नाश्ता मनवातच केला त्याच्यामुळे काय दुपारचा पण दाखवलेला नाही. आणि आता डायरेक्ट आहे घरी. वाजलेले आहेत 7:30 आणि टाइम झालेला आहे चहा प्यायचा. तर सगळेजण बसलोय. पप्पा आहेत, दिव्या आणि आई. तर मंडळी तुमका जर वाटत असत आमका मालवणी बोला घेणार नाही तर तुम्ही ऐका शकता. आम्ही घसघसावून मालवणी बोलतो आणि घरात तर आमचा दिवसभर तास चालू असता. काय दिवले तुझा काय चालू असता? हा पप्पा तुमचा? हडे थडे खडे गेला आणि काय गेलं. सो मंडळी जसं की प्रत्येकाचं काय ना काहीतरी बिझनेस असतात तसं आमचं सुद्धा घराकडे छोटंसं बिझनेस असा आणि त्याचे ओनर असत पप्पा. तर तुम्हाला दाखवतो काय असा. तर मंडळी हे असत गावठी अंडी आणि खूप महाग असत. किती रुपये पप्पा या अंडा? 10 रुपये अंडा. हा 10 का 12 रुपये? 10 का 12 तर 10 धरतो. तर 10 रुपयाप्रमाणे कोणा वया असत तर तुम्ही अंडे घेऊन जाऊ शकता आमच्याकडनं. आमचे कोंबडे कुडक तरी मग आम्ही कोंबडी राहून ठेवतो. नाही तर पिला होई तर सांगून ठेव केळाकूच. नाही तर गावठी कोंबड्याची पिला होईल. नाही तर कोंबे मिळेल तर सांगा आमका. 500 रुपये एक कोंबो. 500 रुपये एक कोंबो. गावठी प्युअर आई विचारते, कन्फर्म करते काय सांगता. आमची पिला जगतीत कितकी त्याच्यावर अवलंबून असता. पिलांच्या बाई कष्ट पप्पा काय काय करू लागतं पप्पा सकाळी उठल्यापासून? सकाळपासून नाही हडड नाही पप्पा तुका उठत पप्पा सोडतात तेव्हा गहू घालतात पाणी ठेवू गया. ती कोंबडी पप्पा सवय केला ते नुसते गहू खाणत ना, त्यांना तांदूळ आणि गहू मिक्स लागतं. पाणी पप्पा हळद घालतात त्यांचा पाणी पिताना. हा मग मेहनत खूप असा आणि ह्या गोष्टीवर आमचं जास्त लक्ष नसता.
आणि एक कमेंट होती आई मदत करीत जाई, तुला मदत करतो का नाही आम्ही? हा सगळ्यात मदत यांची. आणि बाबू सगळ्यात जास्त मदत करता आई. बाबू सगळ्यात जास्त. हा बाबूचा या का मी सांगलेली गोष्ट ऐकतो बघ. मीच नाही, घरात कोणी सांगलं तरी तो ऐकतात. बाबू आमचा कोणी सांगाले. इस्त्री किती वाजता मारून देतो पप्पा? किती सांगशील 12 असं नाही तर 12:30 कधी पण इस्त्री मारून देतो. कामं आमची ठरलेली असतात. रोज गाडी धुणं, इस्त्री मारणं, जेव बसल्यानंतर पाणी भरणं ही बाबूची कामं आहोत आणि बाबूच्या बोक्यात जेव घालणं. सो मंडळी, जर तुम्ही जवळपास काही ना असतात तर कुडा म्हणणं, आणि जर कोण रेडियम वाला तुमच्या जर ओळखीचं असतात तर बाबूक आमच्या रेडियम शिकायचा असा, म्हणजे रेडियम शिकायचं आहे. जर जवळपास कोण असाल आणि त्याला म्हणजे शिकवू शकता तुम्ही, तर पगाराची अपेक्षा नाही जास्त आम्हाला, त्याचा फक्त पेट्रोलचा खर्च जरी भागला तरी चालेल. सुरुवातीत शिकवा. तर त्याला शिकायची इच्छा आहे भरपूर आणि खूप दिवस चालू आहे. कमेंट करून सांगा, नक्की सांगा. कुडा पिंगोळी एवढ्यापर्यंत कुडावरनं कोण असाल तर त्याची खूप इच्छा आहे शिकायची. रेडियम शिकायचंय. मंडळी आता बघूया जेवण काय. दिव्यावरती आहे जबाबदारी आता जेवणाची. दिव्याचा कांदा गेलेला होता, दिव्या काय घालीत आता खाऊ आहे. लाकडा आणल्यानं परत दिव्याचं काम भरपूर असतं मंडळी. आंघोळीत पाणी लागतं ना. हा आंघोळीत पाणी. आंघोळ ओंकारचं सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम. मुळात आधी ओंकार आमच्या कुकरचं भात आवडणार नाही. चुलीवरचं वय जातात त्याच्यामुळे मग चुलत रोज चुलीवरच जेवण चालला. तर मंडळी अंड्यावरनं अंडी मनारच घेतले नाही आणि अंडी उकडून झाली आहेत. दिले येतो तू काही आवडणार गावठी आवडणार नाही काय? खात नाही तुझ्या पुढ्यातच बसून खातलो आता. पिवळा कसा बाहेर पिवळा बाबून घेतले मंडळी. या आ करा तू काय तर घे, पिवळा घे आई. पिवळाच नको. आणि हेरशी कशी खात कसला खाऊ कंटाळा. मंडळी आपण व्हाईट खायचा 4 दिवस या मंडळी. आ करा किती दिवस झाले खाणं येत नाही. पुरे नाहीतर आम्ही बघू नाही आमटेला कसा खातो. मी असली खाणं येत नाही आपल्या घरातली अंडी. तुमचा पप्पा मस्त आहे एक नंबर. कसला लागता माहिती आई जबरदस्त भयानक. तरी पण नकोच खराब सांगते. त्याशिवाय दुसरा काहीतरी आणून दे. हो पैसे दे. पाणीपुरी पैसे दे मी घेऊन येतो. पैसे दे. पाणीपुरी दे. बघ तो काय दिव्या इतक्या पिवळा जाऊ नका. तसा काय पिवळा खातला तसं तू खाऊन टाक अर्धा. जास्त पिवळा तू खा 2 अंडी. पुरे मी खाली अंडी खाली तर खूप झालं. अजून खा ना आता, खास तुझ्यासाठी असते. एक दिवस बाकीचे घरात अंडी आपल्या भरपूरच. खा अजून. तर फायनली जेवण पण रेडी झालेलं आहे आणि दिव्याची कृपा टायमर जेवण गावला. तर या जेवायला. बाबू कामाला लागला. हा आई सांगी होती ना बाबू धावपळ करत असता ती. हे बघा थोडे कांदो काय काप, कांदो कापणं बाबूचं काम, त्याच्यानंतर पाणी भरणं बाबूचं काम. तर आज जेवण काय मी सांगणार नाही, तुम्ही बघून जाणार. तुम्ही परत म्हणता रोज रोज आमचं मेन्यू जेव्हा असतं कायम. आणि आम्ही उद्याची फिकीर करीत राहू नाही काय. तर काय सकाळी उठायला जायच न जायच कोणाला माहिती आहे. मंडळी आज मध्ये जगा, उद्याचा जास्त विचार करू नको. उद्या चांगलं पण असू शकता आणि वाईट नको. खूप चांगलं पण असू शकता. वाईट म्हणाले मंडळी या जेवायला. मंडळी फायनली जेवण डन झालेलं आहे आणि आपण खालच्या घरी आलेलो आहोत. तर मंडळी मच्छ्या वेळेत मी भाड्याला गेलो होतो, भाड्याला पण जाऊन आलेलो आहे. करेक्ट गेलो होतो 9:30 वाजता गेलो आणि 10:30 वाजता आलो आणि त्याच्यानंतर आम्ही जेवलो. तर त्याच्यामुळे आई आणि वाट बघत राहिली. शक्यतो आम्ही एकत्रच जेवतो. जर खूपच उशीर व्हायचा असेल तर मग मी आईला आणि सांगतो की तुम्ही जेवून घ्या. आणि बाकी विशेष कुठे गेलेलो नाही आणि हल्ली गेलेलोच नाही लांब कुठे. लोकल आमच्याकडनं मुळदे कुडा वगैरे असंच चालू असतं सारखं गावातनं वगैरे. जसं की बोललोय तुम्हाला आमच्या गावात 2च रिक्षा आहेत मंडई. आणि दुसरी गोष्ट मंडई मालवणी बोलायला आम्हाला अजिबात लाज वाटत नाही. म्हणजे आमका अजिबात लाज वाटणार नाही मालवणी बोला. आणि लाजा कशा होईल, लहानाचे मोठेच त्या भाषेसोबत झालो आणि ती भाषा बोलाक आमका लाजाची गरजच काय. जर गोव्यात कोकणी बोलाक लाजणार नाही तर आम्ही आमच्या कोकणात आमची मालवणी बोलाक कशाक लाजा गयो काय. सो मंडळी आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.